सुप्रसिद्ध अणुशास्त्रज्ञ, अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष आणि भारत सरकारचे सचिव डॉक्टर शेखर बसू यांचं आज सकाळी कोलकाता इथं कोरोनामुळे निधन झालं. केंद्र सरकारच्या अणुऊर्जा विभागाचे सचिव म्हणून 2015 ते 2018 या काळात त्यांनी कार्यभार सांभाळला होता. त्याआधी त्यांनी अणु पाणबुडी प्रकल्पाचे संचालक म्हणूनही काम केलं. अणुऊर्जा, युरेनियम उत्खनन, आरोग्य आणि मोठ्या विज्ञान प्रकल्पांना गती देण्यात त्यांनी महत्वाची भूमिका बजावली होती. मुंबईच्या व्हीजीटीआयमधून अभियांत्रिकी पदवी घेणाऱ्या बसू यांनी विविध अणुप्रकल्पांमध्ये काम केलं होतं. 2014 साली त्यांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बसू यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. अणुऊर्जा क्षेत्रात भारताला आघाडीचा देश बनवण्यात बसू यांचं मोठं योगदान होतं असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.